आज आपण राष्ट्रीय अजैविक स्ट्रेस प्रबंधन संस्थान माळेगाव तालुका बारामती येथे आलेलो आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ अबायोटिक स्ट्रेस मॅनेजमेंट अंतर्गत होणारे संशोधन प्रकार्य आपल्याला अभ्यासण्यास मिळणार आहे. येथे असणाऱ्या ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन सेंटर अँड म्युझियम, बायोटेक्नॉलॉजी लॅबोरेटरी, तसेच ब्लॅक सोल्जर फ्लायवर केले जाणारे संशोधन, प्लांट फिनॉमिक्स फॅसिलिटी आणि वेधशाळा याबद्दल माहिती घेऊया. स्वागत है नेशनल इंस्टीट्यूट ऑफ अबायोटिक स्ट्रेस मैनेजमेंट पे, जो कि वातावरण में जो बदलाव हो रहा है उसको किस तरह से मैनेज करना चाहिए, शेतकरी को जो नुकसान हो रहा है वातावरण के बदलाव से उसको किस तरह से मैनेज करना चाहिए. तो ये हमारा एटिक सेंटर है, एग्रीकल्चर टेक्नोलॉजी इन्फॉर्मेशन सेंटर. यहाँ पे हमने इंस्टीट्यूट के विभिन्न टेक्नोलॉजी को प्रदर्शित किया है इन द फॉर्म ऑफ पोस्टर्स वगैरह. यहाँ पे आप, यहाँ पे फिशरी का भी एक म्यूज़ियम अवेलेबल है, तो उसके बारे में भी एक मैडम आपको समझा देंगे. तो यहाँ पे जितने भी पोस्टर्स देख रहे हो ना, ये सब हमारे इंस्टीट्यूट के रिसर्च प्रोजेक्ट्स है. यानी किन विषयों पे यहाँ पे संशोधन वगैरह चल रहा है, उसका ऑब्जेक्टिव क्या है, उसका रिजल्ट क्या है, तो उसके बारे में यहाँ पे टेक्नोलॉजी को प्रदर्शित किया गया है. जैसे आप सबको पता है ये संस्थान जो है 2009 में शुरू हुआ है, ज़्यादातर वातावरण में जो बदलाव हो रहा है उसको मैनेज करने के लिए हो रहा है. ठीक है, तो ये संस्थान टोटल 150 एकड़ में सीमित है और यहाँ पे सभी विषयों पे यहाँ पे संशोधन वगैरह चल रहा है. ठीक है, तो ये हमारा संस्थान का टोटल लेआउट है जो कि मैंने बताया था 150 एकड़ में है. जैसे यहाँ पे पूरे हॉर्टिकल्चर का क्रॉप्स के बारे में है. यहाँ हमारे यहाँ पे एक फिनोमिक्स फैसिलिटी भी है जो कि डिफरेंट रेस वगैरह यूज़ करके प्लांट का रीडिंग्स वगैरह लेता है. और हमारे यहाँ पे फील्ड क्रॉप्स का भी एक है, मेडिसिनल क्रॉप्स के बारे में भी हमारे यहाँ पे रिसर्च वगैरह होता है. तो इन टोटल ये हमारा 150 एकड़ का फार्म लेआउट है. तो ये हमारे संस्थान का जो डिफरेंट मैंडेट है उसके बारे में है, क्यों किस विषय पे काम करता है. अब देखिए पहले संस्थान किस तरह से था और उसको किस तरह से बदल के इस शेप में लाया गया है. तो ये संस्थान के बारे में है. तो ये देखिए किस तरह से हमारे संस्थान को डेवलप किया गया है. ठीक है, किस तरह का पहले डोंगर इलाका था और किस प्रोसेस से एक संस्थान में परिवर्तित हुआ है उसके बारे में. तो यहाँ पे विभिन्न विषयों पे यहाँ पे आपको प्रोजेक्ट्स वगैरह मिलेंगे. तो ये आजकल जो कि ICT का ज़माना है, जो कि आप देखते हो ना पेटीएम वगैरह स्कैन करके आप पेमेंट जैसे करते हो, तो उसी तरह से हमारे एक ICR ने QR स्कैन डेवलप किया है, जिसको स्कैन करने से ऑटोमेटिक आपके यहाँ पे रिसर्च प्रोजेक्ट जो चल रहे हैं उसके बारे में जानकारी मिलेगी, उस प्रोजेक्ट्स के बारे में जानकारी मिलेगी. तो उसके बारे में है ये सब. और आपने ड्रैगन फ्रूट तो देखा ही होगा, इसको आपने टेस्ट किया ही होगा. तो हमारा संस्थान को ये जिम्मेदारी दी गई है कि ड्रैगन फ्रूट पे किस तरह से अपन डेवलपमेंट कर सके, इसको किस तरह से शेतकरी में उसको ज़्यादा इसको पॉपुलर कर सके. तो यहाँ पे ड्रैगन फ्रूट पे भी संशोधन वगैरह चल रहा है, किस तरह के वेराइटी वगैरह डेवलपमेंट हो सकते उसके बारे में भी रिसर्च हो रहा है यहाँ पे. तो ये हमारे संस्थान के जो एक एसिस प्रोजेक्ट है, एग्रीकल्चर स्ट्रेस इन्फॉर्मेशन सिस्टम, जो कि ऑनलाइन में, अगर आप ऑनलाइन में आजकल मोबाइल का वापर बहुत लोग करते हैं, अगर ऑनलाइन में जाओगे तो तालुका वाइज और विलेज लेवल पे भी किस तरह का आपका जो सॉइल का फर्टिलिटी इंडेक्स है आपको उसके बारे में जानकारी मिलेगी. तो ये एक हमारे संस्थान के प्रोजेक्ट के बारे में है. ठीक है, तो ये डिफरेंट हमारे संस्थान का इंसेक्ट कलेक्शन है. आपको जैसे पता होगा जो कीड़े हैं दो तरीके के होते हैं, है ना, एक मित्र कीट होते हैं, एक शत्रु कीट होते हैं, जो कि फसलों को नुकसान करते हैं. तो उसका एक डिस्प्ले वगैरह किया गया है. तो हमको ये मानना नहीं चाहिए कि सभी तरह के जो तितलियाँ वगैरह होते हैं वो एकदम अच्छे होते हैं, नहीं, उसका जो दूसरा स्टेज होता है, लार्वा स्टेज जो होता है, वो एकदम फसलों को खा लेता है, तो नुकसानदायक है, तो उसको कंट्रोल करना पड़ेगा. तो उसका एक डिस्प्ले है, ये सब डिस्प्ले वगैरह के बारे में है. तो यह हमारे संस्थान का एक वेस्ट वाटर ट्रीटमेंट
प्लांट पे भी हमारे यहाँ पे संशोधन वगैरह चल रहा है, जो कि आजकल क्या है सिटीज़ में, जो शहरों में क्या हो रहा है, बहुत प्रदूषित जो पानी है ना, वो क्या है डायरेक्ट नदी में मिल जा रहा है, तो उसको किस तरह से उसको फिल्टर किया जाए, किस तरह से उसको न्यूट्रल किया जाए, तो वो एक पद्धति है ये, इस तरह के पद्धति से उस कचरे को निकाल के फिर से उसको अपन खेती के लिए एग्रीकल्चर पर्पज़ के लिए उसको यूज़ कर सकते हैं। तो ये हमारा इंस्टीट्यूट का मॉडल है, ठीक है। मैं अपने संस्थान के बारे में थोड़ा बताता हूँ आपको। हमारे संस्थान में लगभग 4 स्कूल है, ठीक है। एक है स्कूल ऑफ एटमॉस्फेरिक स्ट्रेस मैनेजमेंट, जो कि वायुमंडल का जो स्ट्रेस है, जो टेम्परेचर है, रेनफॉल है, वो किस तरह से खेती पे पड़ रहा है, उसको किस तरह से मैनेज करना चाहिए, ठीक है। दूसरा है वाटर स्ट्रेस, जो कि सैलिनिटी वगैरह के बारे में काम करता है। तीसरा है सॉइल स्ट्रेस, सॉइल में किस तरह के डिफरेंट स्ट्रेस वगैरह पाए जाते हैं। और एक चौथा है स्कूल ऑफ सोशल साइंस एंड पॉलिसी सपोर्ट, जो कि सामाजिक विज्ञान के बारे में वगैरह आपको इन्फॉर्मेशन देता है। तो ये इन जनरल हमारे संस्थान के बारे में है। तुम्हाला सब हे असेल सायन्स बायोलॉजी सब्जेक्ट असेल, त्यात सेल शिकला ना तुम्ही सर्व, सेल सेलमध्ये कुठले कुठले हे असतात, कंपोनंट असतात किंवा कंपार्टमेंट असतात, सेल मेम्ब्रेन, आणखी न्यूक्लियस, आणखी ओके गुड। सो दिस इज अवर बायोटेक्नॉलॉजी लॅब, ओके। व्हॉट इज बायोटेक्नॉलॉजी? बायोटेक्नॉलॉजी इज अ अप्लिकेशन ऑफ टेक्नॉलॉजी इन बायोलॉजिकल सायन्स, ओके। सो इन बायोटेक्नॉलॉजी वी यूज डिफरंट इक्विपमेंट्स इंस्ट्रूमेंट फॉर द स्टडी ऑफ बायोलॉजिकल एनी सैम्पल्स, DNA, RNA, ओके, प्रोटीन्स। सो एवरीबडी नोज अबाउट सेल, एनिमल सेल, प्लांट सेल। व्हाट इज द डिफरेंस बिटवीन प्लांट सेल एंड एनिमल सेल? सेल वॉल, गुड, ओके। हियर यू कैन सी द सेल वॉल आहे, नाही आहे, नाही आहे, ॲनिमल सेल आहे, ओके। तुम्हाला दिसत असेल सर्व इथं आपलं न्यूक्लियस आहे, ओके। न्यूक्लियसमध्ये आपला DNA असतो, ओके। DNA माहीत असेल ना सर्वांना, ओके। तर इथं बेसिकली आम्ही DNA, RNA, प्रोटीन्स यांच्यावर रिसर्च करतो, ओके। DNA डिऑक्सी रायबोज न्यूक्लिक ॲसिड, RNA रायबो न्यूक्लिक ॲसिड आणि प्रोटीन्स। सो बायोटेक्नॉलॉजी म्हणजे ॲनिमल्स जे आहेत, आता हे इन्स्टिट्यूट आहे अबायोटिक स्ट्रेसेसवर काम करतो, ओके। अबायोटिक स्ट्रेसेस, हीट स्ट्रेस, कोल्ड स्ट्रेस यांचा इफेक्ट ॲनिमल्सवर काय होतो, त्यातल्या त्यात सेल लेवलवर किंवा DNA लेवलवर कुठला इफेक्ट होतो कुठल्या पण स्ट्रेसचा, ते इथं स्टडी केलं जातं, ओके। सो आम्ही इथं डिफरंट इन्स्ट्रुमेंट यूज करतो फॉर द DNA एक्स्ट्रॅक्शन, जेल इलेक्ट्रोफोरेसिस किंवा स्पेक्ट्रोफोटोमीटर आहे, RT-PCR आहे। सो वी विल सी ए इन्स्ट्रुमेंट, ओके। सो दिस इज अवर सेंट्रीफ्यूज, ओके। बेसिकली आपण जर आपल्याला DNA एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे सेलमधून, ओके, तर DNA असतो सेलमध्ये, त्यातल्या त्यात न्यूक्लियसमध्ये DNA असतो, ओके। त्याला आपल्याला बाहेर काढायचं आहे, ओके। तर सेल आपल्याला ब्रेक करावी लागेल, ओके। तर सेल आपण त्यासाठी वेगवेगळे आपण बफर्स किंवा केमिकल्स वापरतो, ते एका ट्यूबमध्ये कलेक्ट करून सगळं आम्ही याला ट्यूबमध्ये सेपरेट करतो। ही छोटी ट्यूब आहे, सगळं जेवढी पण रिॲक्शन होते, सेल वॉल ब्रेकिंग आहे किंवा सेल डेब्रीज त्या सेपरेट केल्या जातात, सर्व बफर आणि आपलं जे सेल मटेरियल सगळं येतं याच्यात असतं आणि हे आपण याच्यात टाकतो। अच्छा, हे आहे सेंट्रीफ्यूज, ओके, विच इज वर्किंग ऑन सेंट्रिफ्युगल फोर्स। शिकलात ना फिजिक्समध्ये सेंट्रिफ्युगल फोर्स, गोल गोल फिरतं आणि त्याच्यामुळे जे हेवी मटेरियल्स आहेत ते बेसला जाऊन बसतात आणि जे लाईट मटेरियल्स आहेत ते वर येतात, ओके। आता याच्यात काय होतं, जेवढे पण आपण सेल ब्रेक केलं आहे आपण, ओके, सेल ब्रेक केलं आहे त्याच्या सगळं मायटोकॉन्ड्रिया आहे, गॉल्जी बॉडीज आहेत, सगळे सेल
मटेरियल्स सगळे हेवी मटेरियल्स खाली जाऊन बसलेत आणि आपला डीएनए वर असतो. दोन फेजेस असतात ते आपण बाय युझिंग इथेनॉल आपण डीएनए सेपरेट करतो. तो डीएनए आपल्याला असा दिसत नाही, म्हणजे आपण जसा शिकतो तुमच्या बुक्समध्ये असेल स्ट्रक्चर असा, तो म्हणजे दिसत नाही डोळ्यांना. तर त्याच्यासाठी आपण जेल इलेक्ट्रोफोरेसिस करतो. आता हां असे बँड दिसतात तुम्हाला जेव्हा तुम्ही डीएनए एक्स्ट्रॅक्ट करता. डीएनए तुम्हाला आहे म्हणजे बाहेर काढलं तुम्ही, पण तो तुम्हाला चेक करायचा आहे डीएनए खरंच आलेला आहे की नाही. ओके, ते आम्ही जेल इलेक्ट्रोफोरेसिस म्हणून एक प्रोसेस असते, त्याच्यात आपण डीएनए बँड्स म्हणजे चेक करतो आपला डीएनए एक्स्ट्रॅक्ट झाला आहे की नाही खरंच. ओके, ते आपण बघू. ओके, याचं फंक्शन माहीत झालं तुम्हाला. आता याचं फंक्शन बघू. आता हे आहे नॅनो ड्रॉप, डीएनए आपण काढला आहे. ओके, आपल्याकडे डीएनए आहे, तो किती क्वांटिटीमध्ये आहे म्हणजे क्वांटिटी लागेल ना आपल्याला, जर आपल्याला एक्सपेरिमेंट करायचे ते किती क्वांटिटीमध्ये चेक करण्यासाठी आपण नॅनो ड्रॉप ही यूज करतो आपण. आणि हे आहे होमोजिनायझर, टिश्यू होमोजिनायझर. एखादं टिश्यू आहे, प्लांट टिश्यू, ॲनिमल टिश्यू, त्याला ब्रेक करायसाठी हे यूज करतो आपण मशीन. ओके, आणि हे पी सी आरबद्दल ऐकलं आहे, पॉलिमरेज चेन रिॲक्शन. ओके, डीएनए आहे आपला. ओके, त्याचे आपल्याला खूप साऱ्या कॉपीज पाहिजेत. ओके, तर त्या खूप साऱ्या कॉपीज तयार करायला आपण हे पी सी आर मशीन वापरतो. म्हणजे एका डीएनएपासून तीन चार कॉपीज किंवा जेवढ्या पाहिजे तेवढ्या कॉपीज बनवायच्या. ओके, आणि हे पण सिम्पल पी सी आर आहे. आणि हे आर टी पी सी आर, रिअल टाईम पी सी आर. तुम्ही कोविडमध्ये ऐकलं असेल आर टी पी सी आर टेस्ट, तेच मशीन यूज करतात आर टी पी सी आर टेस्ट करायला. ओके, आणि हा स्पेक्ट्रोफोटोमीटर. ओके, एखादं सॅम्पल आहे तुमचं, लिक्विड सॅम्पल, प्रोटीन सॅम्पल किंवा कुठलं पण कलर्ड सॅम्पल आहे, त्याच्यात आपले सोल्युट पार्टिकल्स किती आहेत, किती कन्सन्ट्रेशनमध्ये आहेत, ते कळण्यासाठी आपण स्पेक्ट्रोफोटोमीटर यूज करतो. याचं सिम्पल लॉ आहे, जेवढं ते सोल्युट पार्टिकल्स सोल्युशनमध्ये असतील तेवढं ते लाईट ॲब्झॉर्ब करणार. ओके, सिम्पल लाईटवर, यू व्ही लाईटवर हे वर्क करतं. आणि हे सिम्पल आपलं सेंट्रीफ्यूज जे तेच आहे, पण ते मोठं आहे थोडं. ओके सर, मी पीटी कॉटनबद्दल ऐकले. पीटी कॉटन म्हणजे नक्की काय असतं? ओके ओके, बी टी कॉटन. बी टीचा फुल फॉर्म आहे बॅसिलस थुरिंजिनेसिस कॉटन. ओके, तर आधी काय व्हायचं, शेतकरी ज्या आपल्या बोलवर्म्स आहेत, अळ्या, ज्या बोंड आहेत असत्या, कॉटनचे बोंड असतात ना, त्या म्हणजे हे करायचं, इन्फेस्टेशन, खूप हेवी इन्फेस्टेशन असायचं अळ्यांचं कॉटन क्रॉपमध्ये. ओके, तर सायंटिस्टनी काय केलं, बॅसिलस थुरिंजिनेसिस एक बॅक्टेरिया असतो जो की प्रोटीन म्हणजे क्रिस्टल प्रोटीन्स तयार करतात. ओके, आणि त्या बॅक्टेरियामध्ये जीन असतो जो की प्रोटीन्स तयार करतो, म्हणजे रिप्लिकेशन, ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन होऊन तुमचं सगळं एक्सप्रेशन होतं आणि प्रोटीन्स तयार होतात. तो जीन त्यांनी आपल्या कॉटन प्लांटमध्ये त्यांनी ट्रान्सफर केला. ओके, जीन ट्रान्सफॉर्मेशन अँड टिश्यू बाय युझिंग टिश्यू कल्चर. आणि तो जीन ट्रान्सफर झाल्यामुळे आता तो जीन तिथं गेला आहे आणि तो एक्सप्रेस होईल. ओके, आणि प्रोटीन्स तयार करेल, क्रिस्टल टाईप प्रोटीन्स. ते क्रिस्टल प्रोटीन्स काय करतात, जेव्हा अळ्या आणि हे होतं इन्फेस्टेशन, अळ्या खातात त्या बोंडांना, तर ते प्रोटीन्स आहेत त्यांच्या गटमध्ये अडकतात आणि त्याच्यामुळे ते पुढं खाऊ शकत नाही त्या जे आहेत, त्याच्यामुळे त्यांचं क्रॉप हे वाचतं. ओके ओके, जैवतंत्रज्ञान, बायोटेक्नॉलॉजी. ओके, आता डिफरंट सेक्टर्स आहेत, जसं ॲग्रिकल्चर सेक्टर आहे, मेडिकल आहे, इंडस्ट्रीयल मायक्रोबायोलॉजी आहे, अशा डिफरंट सेक्टर्समध्ये आपण बायोटेक्नॉलॉजीचा म्हणजे खूप वापर करू शकतो. आता ॲग्रिकल्चरमध्ये बघायचं झालं तर आता तुम्ही बघत असाल खूप हेवीली म्हणजे इन्सेक्ट खूप त्रास देतात, किंवा आपल्याला खूप ईल्ड पाहिजे असते एखाद्या क्रॉपमध्ये. ओके, किंवा इम्प्रूव्ड व्हेरायटी बनवायची असते, किंवा हायब्रिडायझेशन करून एक नवीन व्हेरायटी करायची असते, त्यात आपण बायोटेक्नॉलॉजीचा यूज करू शकतो. ओके, आणि डिफरंट मेडिसिन्स आहेत, वॅक्सिन्स आहेत, ते आपण यूज करण्यासाठी बायोटेक्नॉलॉजी यूज करू शकतो. परत इंडस्ट्रीजमध्ये आहे, आणि जे पण मोठ्या इंडस्ट्रीज आहेत तिथे आपण बायोटेक्नॉलॉजीचा यूज करू शकतो. सो डिअर स्टुडंट्स, दिस इज राजकुमार वर्किंग हेअर ॲज अ सायंटिस्ट इन द डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चरल एंटमॉलॉजी. ओके, इट एंटमॉलॉजी म्हणजे काय? कीटकशास्त्र. कीटक पाहिले आपण,
जे साइंस आहे कीटकांवरती अभ्यास करतो त्याला मी एंटोमोलॉजी म्हणतो. ठीक आहे, मग आज मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो जिथे की एक BSF प्रोडक्शन युनिट. BSF म्हणजे काय? इट इज अ ब्लॅक सोल्जर फ्लाय. ह्याचं महत्त्व काय आहे, हे नक्की काय आहे, ह्याचं प्रोडक्शन कसं करायचं मोठ्या प्रमाणामध्ये, हे आपण पाहून घेऊ. आणि त्याचे वेगळेवेगळे प्रोडक्ट्स बनतात त्याच्याने, काय कुठले प्रोडक्ट्स आहेत आणि त्याचं महत्त्व काय, आपण त्याचा वापर कुठं करायचा, मग ह्याच्याबद्दल आपण आज बघून घेऊया. ब्लॅक सोल्जर फ्लाय हे एक किडा आहे जसं मी सांगितलं. मग ह्याचं महत्त्व आपण ऑर्गॅनिक सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये ह्याचा वापर आपण कसं करायचं. ऑर्गॅनिक सॉलिड वेस्ट म्हणजे काय? जे वेस्ट आपल्या घरांमधून उत्पन्न होतं इन द फॉर्म ऑफ किचन वेस्ट, वेस्ट फ्रॉम द हॉस्टेल मेस, वेस्ट फ्रॉम द हॉटेल्स, जिथे की एक मोठ्या टन टू टन प्रमाणामध्ये उत्पन्न होतं, मग त्याचं मॅनेजमेंट खूप डिफिकल्ट आहे कॉर्पोरेशनसाठी. मग आपण ह्या किड्यांचा वापर करून त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, ठीक आहे, त्याबद्दल आपण आज बोलणार आहे. मग हा एक किडा आहे ऑर्गॅनिक सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये आपण ह्याचा वापर करू शकतो. मग वापर केल्यानंतर मग ह्याचं महत्त्व काय? ह्याचं महत्त्व एवढं आहे की ह्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे. ह्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण 40-45% आहे आणि फॅटचं प्रमाण पण 30-35% आहे. मग ह्याच्यानंतर जे प्रॉडक्ट्स बनतात ह्याचं खाद्य, ह्याचं हे जे प्रॉडक्ट्स आहेत हे आपण माशांचं पालनासाठी ॲज अ खाद्य म्हणून आपण वापर करू शकतो आणि कोंबडी पालन तिथं आपण खाद्य म्हणून याचा वापर करू शकतो. मग आता ह्याचं उत्पन्न कसं करायचं, कारण ह्याचं जे किडे आहेत ह्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हवं आहे, मग ह्याचं उत्पन्न कसं करायचं. मग जे माशी असते फळ त्याची माशी, ब्लॅक सोल्जर फ्लायची माशी, मग ते अंडे कुठे ठेवते, ते अंडे ठेवण्यासाठी त्याला क्रॅक्स अँड क्रिवायसेस लागतात. मग आम्ही काय केले, लाकडाचे ठोकळे घेतले, त्याच्यामध्ये गॅप्स क्रिएट केले. ओके, मग ह्या गॅप्समध्ये काय करतं ते फळ माशी, याच्यामध्ये अंडे ठेवतं. अंडे कसे असतात, हे अंडे असे असतात. ओके, हे ब्लॅक सोल्जर फ्लायचे अंडे आहेत. जर तुम्ही ह्याच्या खाली पाहिलं तर ह्याच्या खाली तुम्हाला छोटे छोटे अळ्या सापडतील जे की ह्याच्यातून हॅच आउट झालेले आहेत. ओके, हॅच आउट झाल्यानंतर मग ह्यांना आम्ही खाद्य देतो. खाद्य कुठला खाद्य देतो, पोल्ट्री फीड, जो आपलं कोंबड्यांचं पालन करण्यासाठी जे फीड देतो त्यांना स्टार्टिंगच्या 5-6 दिवसांसाठी आम्ही पोल्ट्रीचं फीड देतो. जिथे की तुम्ही बघू शकाल हे जे मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे ब्लॅक सोल्जर फ्लायचे लार्वा आहेत हे आम्ही पोल्ट्री फीडमध्ये ह्याचं प्रोडक्शन केलेलं आहे. सगळ्यात छोटे, मग त्याच्यानंतर हे मोठे होतात. मग तुम्ही ह्याच्या इथं बघितलं तर ह्याच्यामध्ये काही व्हाईट पण आहेत आणि काही ब्लॅक पण आहेत. मग ह्याचं ह्या दोन्हीमध्ये फरक काय, जे व्हाईटवाले आहेत ते लार्वा आहेत, त्याला आम्ही लार्वा म्हणतो, आणि जे ब्लॅकवाले आहेत आम्ही त्याला प्रीप्युपा म्हणतो. मग ज्यावेळी हे अळ्या प्रीप्युपल स्टेजमध्ये येतात मग त्यांना आम्ही काय करतो, ड्राय करतो. ड्राय करून त्याचं पावडर करतो, पावडर करून त्याचं फॉर्म्युलेशन बनवतो ॲज अ फीड, ॲज अ खाद्य म्हणून. मग त्या खाद्याचा वापर आम्ही कोंबडी पालनासाठी आणि माशांचं पालन करण्यासाठी ह्याचा वापर करायचा. मग ह्याच्यातून कुठले कुठले प्रोडक्ट्स बनतात आपण त्याबद्दल बघून घेऊया. जसं मी सांगितलं प्रीप्युपल स्टेज जे की काळं असतं त्याला आम्ही ड्राय करतो. ड्राय केल्यानंतर ते असं दिसतं, हे BSF मायक्रोवेव्ह ड्राईड लार्वा, BSFचं मायक्रोवेव्ह ड्राईड लार्वा. कारण आम्ही दोन मेथडॉलॉजी वापरतो ड्राय करण्यासाठी, एक मायक्रोवेव्ह ड्रायर आणखीन एक आहे हॉट एअर ओव्हन ड्रायर. मग ह्या दोन्हीमध्ये फरक काय, मायक्रोवेव्ह ड्रायरमध्ये 180 degrees Celsius फॉर 60 मिनिट्स जिथं आम्ही ह्या लार्वांना एक्सपोज करतो, मग ते मरतात. मग दे विल फॉर्म पफ्ड लाईक, पफ्ड राईस जसा असतो ना आपला लाह्या तसं दिसतात. मग हे मायक्रोवेव्ह ड्रायरचा हा झाला, हे हॉट एअर ओव्हन ड्राईड लार्वा आहेत जिथे की हे फ्लॅट असतात. मग हे ड्राय झाल्यानंतर मग आम्ही काय करतो, ह्याच्यातून पावडर बनवतो. ह्याचा पावडर बनल्यानंतर हे कसं दिसतं, ह्याच्यामध्ये 40-45% प्रोटीन आहे, 30-35% फॅट आहे. हे पावडर झालं. मग ह्या पावडरमधून किंवा ह्या लार्वामधून आम्ही ऑइल पण काढलेलं आहे. ओके, ऑइल काढल्यानंतर आपण हा ऑइल तुम्ही बघू शकता जिथे की आम्ही ब्लॅक सोल्जर फ्लाय ड्राईड लार्वामधून आम्ही
काढलेलं आहे. मग हे तुम्ही तुम्हाला सांगितलं हे कुठलं स्टेज आहे, प्रीप्युपल स्टेज आहे. हे मूवमेंट करत आहे. आणखीन एक स्टेज असतो प्युपाचा स्टेज, जिथे की ते मूवमेंट नाही करत. त्या प्युपामधून माशी बाहेर येते. मग माशी बाहेर आल्यानंतर हे काय होणार, एम्प्टी राहणार ना, एम्प्टी राहणार. पण दिस इज ऑल्सो ए वन ऑफ द इम्पॉर्टंट न्यूट्रिशन सोर्स, जे त्याच्यामध्ये प्रोटीन असतं, फॅट असतं, मिनरल्स असतात. ओके, मग कुठल्याच प्रकारचा प्रोडक्ट आम्ही इथं वेस्ट करत नाही आहे. प्रत्येक प्रोडक्ट आम्ही ॲज अ न्यूट्रिशन सोर्स म्हणून आम्ही याचा वापर करतो. आता तुम्ही इथं पाहायला गेलं तर जे माशी असते अंड्या दिल्यानंतर ते मरते, मेल्यानंतर मग आम्ही त्याला ड्राय करतो, त्याच्यातून पण पावडर बनवलं आहे आम्ही फ्लायचा. ओके, आणखीन जे तुम्ही तुम्हाला सांगितलं की प्युपल स्टेज, ह्याच्यातून माशी बाहेर आल्यानंतर हे एम्प्टी राहतं. एम्प्टी झाल्यानंतर त्याच्यातून पण आम्ही त्याचं पण पावडर बनवले, हे BSF प्युपल एम्प्टी शेल पावडर. मग ह्याचं पण आपण खाद्य म्हणून वापर करू शकतो. मग जसं मी तुम्हाला सांगितलं की ऑर्गॅनिक सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये आपल्या BSFचा वापर कसं करायचा, मग स्टार्टिंगपासून एंडपर्यंत, स्टार्टिंग म्हणजे कुठला, एग कलेक्शनपासून प्री प्युपल आणि प्युपल स्टेजपर्यंत जे आपण प्रोडक्शन करतो, केल्यानंतर त्याला जे काय आपण ऑर्गॅनिक वेस्ट देतो, ते वेस्ट दिल्यानंतर ते वेस्ट जे राहतं ना, ते आम्ही त्याचं फर्टिलायझर, फर्टिलायझर म्हणजे काय, शेणखत, खत आपल्या पिकांसाठी आपण जे वापरतो ते आम्ही बनवले, जिथे की ह्याच्यामध्ये नायट्रोजन कंटेंट, फॉस्फरस कंटेंट आणि पोटॅशियम कंटेंट खूप चांगल्या प्रमाणामध्ये आहे. ह्याचा आपण आपल्या शेतांमध्ये ह्याचं न्यूट्रिशन, ॲज अ सोर्स ऑफ न्यूट्रिशन म्हणून ह्याचा आपण वापर करू शकतो. शेतकऱ्यांना याचा उपयोग काय, जसं शेतकरी त्याच्या शेतामध्ये कोंबडीचं पालन करतो, फळबाग करतो, मग त्याच्यामधून जे काही वेस्ट जनरेट होतं, जसं मी सांगितलं ऑर्गॅनिक सॉलिड वेस्ट, वेस्ट जनरेट जे होतं त्याचा वापर करून ह्याचं उत्पन्न करू शकतो. एक गोष्ट, जिथे की कोंबडी पालन करत आहेत, जे शेतकरी कोंबडी पालन करत आहेत, माशांचं पालन करत आहेत, तिथं ह्याचं हे जे BSF आहे ह्याचं खाद्य म्हणून आपण त्यांनी त्यांच्या शेतामध्ये उत्पन्न करून त्यांनी स्वतः त्यांच्या पोल्ट्रीमध्ये किंवा फिशरीमध्ये त्यांचा ह्याचा वापर त्यांनी करू शकतात. तो मेरा नाम डॉक्टर कृष्ण कुमार जांगिड है और मैं यहाँ पे एक रिसर्च एसोसिएट हूँ. ये प्लांट फिनोमिक्स फैसिलिटीज है जिसके इंचार्ज डॉक्टर जगदीश राणे सर हैं. तो ये प्लांट फिनोटाइपिंग क्या होता है कि फिनोटाइपिंग ये होता है कि हम प्लांट के बाहर से देख के उसको उसका कैसा संरचना है, बाहरी जो स्ट्रक्चर है प्लांट फिनोटाइपिंग उसे बोलते हैं, कि बाहर से देख के उसे कैसे पहचान सकते हैं. तो ये जो सुविधा है हमारे पास प्लांट फिनोमिक्स फैसिलिटी, ये बहुत सारा यदि हमारे पास नंबर्स ऑफ जीनोटाइप्स है, बहुत सारे प्लांट की किस्में हैं हमारे पास, तो यदि बहुत सारी हैं उनमें से हमें कुछ अच्छी परफॉर्मेंस करने वाली किस्में चाहिए, उसको स्क्रीनिंग करने के लिए ये है. यदि हम वो मान लो हमारे पास 100 या 200 किस्में हैं, उसको हमें यदि फील्ड पे स्क्रीन करना है तो उसके लिए क्या हमें बहुत सारी ज़मीन की आवश्यकता होगी, बहुत सारे लेबर्स चाहिए, उसका डाटा लेना पड़ेगा, फिर फाइनल जो रिजल्ट आएगा तब हम बता पाएंगे कि ये वाली किस्म इस इन्वायरमेंट में अच्छा परफॉर्मेंस कर रही है. उसी काम को थोड़ा फास्ट करने के लिए ये वाली सुविधा है. यहाँ पे हमारे पास तीन इसके कंपोनेंट है मेन. पहला है ये ग्रोथ चैम्बर है जिसमें हम एक कंट्रोल एनवायरनमेंट में इसको उगाते हैं. दूसरा इमेजिंग चैम्बर है जिससे हम उसका ऑब्जर्वेशन लेते हैं. तीसरा जो इमेज खींची उसका एनालिसिस करेंगे, वो तीसरा सॉफ्टवेयर वाला पार्ट है, कंप्यूटेशन वाला पार्ट है. तो पहले वाले में क्या करते हैं, यहाँ पे ग्रोथ चैम्बर है, इसमें हम किसी भी प्रकार का कंट्रोल एनवायरनमेंट को सेट कर सकते हैं, लाइक क्योंकि वहाँ पे AC लगे हुए हैं, वहाँ पे हीटर्स हैं, वहाँ पे वाटरिंग और वेइंग स्टेशंस हैं, तो उससे हम प्लांट का टेम्परेचर कितना रखना है, डे टेम्परेचर, नाइट टेम्परेचर सेट कर सकते हैं, साथ में कितना पानी देना है, कितना उसका वेइंग है, वो सब कर सकते हैं. तो ये काम हमारा ग्रोथ वाला हो गया. तो हमारे पास जो भी जीनोटाइप्स आएंगे हम उसको ग्रो कर देंगे रेप्लिकेशंस में. और साथ में वहाँ पे क्या सुविधा है, वहाँ पे कन्वेयर बेल्ट सिस्टम लगा हुआ है. कन्वेयर बेल्ट सिस्टम से क्या प्लांट मूव कर सकता है, तो हम प्लांट को एक कार में रखते हैं, कार में RFID चिप लगी होती है, तो चिप में सब इन्फॉर्मेशन होती है, हम ऑलरेडी डालते हैं कौन सा प्लांट है, उसको क्या ट्रीटमेंट दिया है, कब शोविंग डेट है, ये सब इन्फॉर्मेशन में होता है. तो वो जो चिप के साथ प्लांट मूव करता है तो जहाँ भी जाता है उसका डाटा वहाँ पे सेव हो जाता है, जिस भी प्रकार का डाटा हम ले रहे हैं. तो जैसे कि वहाँ पे वाटरिंग और वेइंग का स्टेशन है, तो डेली उसका हम वेइंग कर सकते हैं, वाटरिंग कर सकते हैं, इससे उसका पता चलता है कि प्लांट ने कितना पानी दिया और कितना इवेपोरेशन से उड़ाया और उसने कितना वेइंग अपना बायोमास गेन किया, ये सब हमारे पास वहाँ पे पता चलता है. दूसरा ये जो फैसिलिटी है इसलिए ये ऑटोमेटिक है क्योंकि यहाँ पे ऑटोमेटिक मूवमेंट होता है प्लांट का. दूसरा ये जो है नॉन डिस्ट्रक्टिव है,
यदि हमें प्लांट का बायोमास मेजर करना है फील्ड पे, तो हमें वो प्लांट को बहुत सारे सेट्स में लगाना होगा, फिर उसे कट करना पड़ेगा। तो वो मेथड जो है डिस्ट्रक्टिव मेथड है, फिर हमें प्लांट का वजन पता चल सकता है। लेकिन यहाँ पे क्या है, नॉन डिस्ट्रक्टिव है, हम यहाँ पे प्लांट को काटते नहीं है, हम प्लांट को ग्रो करते हैं उसी में, और दूर से नॉन इन्वेसिव सेंसर्स के माध्यम से उसका इमेजिंग लेते हैं, उसका फोटो खींचते हैं डेली डिफरेंट सेंसर्स के द्वारा। उससे हमें प्लांट का काटना नहीं पड़ता, उसी प्लांट का, सेम प्लांट का हम फर्स्ट डे से लास्ट डे तक वहाँ पे उसका ऑब्जर्वेशन लेते हैं। तो इसलिए ये मेथड नॉन डिस्ट्रक्टिव है, मतलब इसमें हमें प्लांट को काटना नहीं पड़ रहा। तो जो दूसरा ऑब्जर्वेशन हम ले रहे हैं वो इमेज के माध्यम से ले रहे हैं। यहाँ पे तीन डिफरेंट टाइप के हमारे पास कैमरा है, तीन डिफरेंट इमेज चैम्बर है, और कैमरे को हमने किस प्रकार से फिट किया है, पहला कैमरा ऊपर से है और एक कैमरा साइड से लगाया हुआ है। तो ऊपर वाला कैमरा ऊपर से टॉप व्यू का इमेज लेता है प्लांट का, और साइड वाला कैमरा साइड का इमेज लेता है। साथ ही वहाँ पर एक लिफ्ट भी लगी हुई है, तो प्लांट जब भी वहाँ पर आता है कार के साथ, वो उसको उठाता है और ऐसे रोटेट करता है, 0 डिग्री से, 90 डिग्री से, 180 डिग्री से, 360 डिग्री से, हम हर एंगल से उसका इमेज ले लेते हैं। तो हमारे पास प्लांट का पूरा 3D स्क्रीनिंग हमारे पास होता है। तो जो पहला कैमरा है वो है इंफ्रारेड कैमरा, जिसकी रेंज है 700 नैनोमीटर से 1 mm तक, उससे हमें प्लांट का टेम्परेचर पता चल जाता है। दूसरा जो कैमरा है वो है NIR, नियर इंफ्रारेड, उससे हमें प्लांट का टिश्यू वाटर कंटेंट पता चलता है, प्लांट के अंदर कितना पानी है। यदि हमने उसको ट्रीटमेंट दिया है कंट्रोल का, और दूसरा सूखा प्लांट है, तो वो पता कर लेगा कि ये जो प्लांट है कंट्रोल वाला, जिसमें हम नॉर्मल सिंचाई कर रहे हैं, नॉर्मल पानी दे रहे हैं, वो गीला है, और जो सूखा प्लांट है ड्रॉट स्ट्रेस वाला है, वो उसका पानी कम है, ये नियर इंफ्रारेड से हमें पता चल जाता है। तीसरा जो चैम्बर है वो है विजिबल कैमरा, विजिबल सिंपल कैमरा है हमारा, जैसा हमारे मोबाइल में होता है, जैसा हमारा सिंपल कैमरा होता है, उससे हमें प्लांट का विजिबल इमेज पता चलता है। जैसा कि जो 400 से 700 नैनोमीटर तक होता है इसका रेंज, तो हमें उसके उससे प्लांट का आउटर स्ट्रक्चर पता चलता है, कैनोपी ग्रोथ कैसा हो रहा है, पत्तियाँ कैसे विकसित हुई है प्लांट की, या उसका कलर कैसा है, ग्रीन है या येलो हो गया वो प्लांट, सेनेसेंस का पैटर्न हमें पता चल सकता है। तो ये काम हमारा विजिबल कैमरे से होता है। तो ये दूसरा प्रोसेस हमारा पूरा हो गया इमेजिंग का। तीसरा प्रोसेस क्या है, जब हमें इमेजिंग खींच लिया इसका, सबका इमेजिंग का डाटा हमारे पास आ जाता है, प्लांट को जब से ग्रो किया से हार्वेस्टिंग तक का हमारे पास डाटा है, ये सब डाटा हमारे पास सेव हो जाता है हमारे सर्वर में। वहाँ पे हम कुछ सॉफ्टवेयर्स के माध्यम से, लेमना टेक के कुछ सॉफ्टवेयर्स के माध्यम से, लेमना ग्रिड, लेमना बेस और लेमना माइनर के माध्यम से हम उसे एनालिसिस करते हैं। और जैसा कि हम कोई भी इमेज खींचते हैं तो उसमें बहुत सारा नॉइज़ होता है, बैकग्राउंड होता है उसमें, जो कि चीज़ें हमें आवश्यकता नहीं है। जैसे कि प्लांट का इमेज खींचेंगे तो उसमें पीछे सोइल होगा, उसमें पॉट होगा, तो ये सब चीज़ें हमें हटाना होता है और हमारा फोकस होता है सिर्फ पत्तियों पे। तो हम वो सब प्रोसेसिंग करना होता है उसके लिए, इमेज एनालिसिस करना होता है, तो हम उसमें बैकग्राउंड हटाते हैं और फाइनल हमें इमेजेस मिल जाती है पत्तियों की। तो हमें फिर उसका जो डाटा है वो न्यूमेरिकल फॉर्म में मिल जाता है एनालिसिस के बाद में। तो हम पता कर सकते हैं कौन से प्लांट ने कम पानी लेकर अच्छा ग्रोथ किया, उसने कम समय में किसने अपना कैनोपी टेम्परेचर, कैनोपी ग्रोथ बढ़ाया, किसने हीट हाई टेम्परेचर में भी अपने आप को कूल रखा। तो ऐसे बहुत सारी इन्फॉर्मेशन हमें प्लांट की शुरू से लेकर लास्ट तक मिल जाती है, जो हमने जितनी भी वेराइटीज़ ग्रो की थी यहाँ पे उनमें से। तो हम पता कर सकते हैं आफ्टर एनालिसिस के बाद में हमें पता चल जाता है कि कौन सी वेराइटीज़ अच्छी परफॉर्मेंस कर रही है। जब हमें 5 या 10 अच्छी परफॉर्मेंस वाली वेराइटी मिल जाती है तो फिर आगे का काम शुरू होता है ब्रीडर्स का। हम ब्रीडर्स को वो अच्छी वेराइटी, अच्छी परफॉर्मेंस करने वाली वेराइटी देते हैं जो किसी पर्टिकुलर एनवायरनमेंट में अच्छा ग्रो किया है, फिर वो जाके उसका आगे का प्रोसेस वेराइटी रिलीज करने के लिए करते हैं, जिसके लिए वो हाइब्रिडेशन कर सकते हैं या फिर प्लांट को ट्रांसफॉर्मेशन कर सकते हैं, उससे कुछ जीन ले सकते हैं। तो ये समझ में आया आपको, यहाँ पे काम होता है स्क्रीनिंग का, जो कि हाई थ्रूपुट है, ऑटोमेटिक है और नॉन डिस्ट्रक्टिव है। थैंक यू सो मच। इथे लागणारे इन्स्टुडंट तिथून मागवलेत का बाहेरून मागवले? आपल्या इथे आपण स्वतःची सुद्धा एक टेक्नॉलॉजी, आपण स्वतःचा एक भारतात बनवलं एक युनिट आपण तयार करतोय, ते अजून प्रगतीपथावर आहे, पण ते लवकरच आपण समोर आणू सगळ्यांच्या। हे सगळं जे आहे त्याचा जर्मनी देशातून आपण एक सगळा सेटअप बनवून घेतलेला आहे, कॅमेराचा असेल किंवा सॉफ्टवेअर असेल, जर्मनी देशातून आलेलं आहे। राष्ट्रीय जैविक स्ट्रेस प्रबंधन संस्थेच्या कृषी हवामान वेध शाळेमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर ही क्लास दोन प्रकारची, वर्ग दोन प्रकारची ऑब्झर्वेटरी किंवा वेधशाळा आहे। तर इथं
हवामानाचे वेगवेगळ्या घटकांचा जसं पर्जन्य तापमान सापेक्ष आर्द्रता दव त्यानंतर वाऱ्याचा वेग वाऱ्याची दिशा अशा प्रकारचे हवामानाच्या घटकांची निरीक्षणं इथं नोंदवली जातात आणि ही ऑब्झर्वेटरी 2013 पासून इथं कार्यरत आहे. तर इथं जे इन्स्ट्रुमेंट आम्ही उपकरणं बसवले त्याची आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर ह्या वेधशाळेची उत्तर दक्षिण जी लांबी आहे ती 55 मीटर आहे आणि पूर्व पश्चिम रुंदी जी आहे ती 36 मीटर आहे जी स्टँडर्ड कृषी हवामान विभागानं जी स्टँडर्ड दिलेली आहे त्याच्यानुसार आहे. तर याच्यात सुरुवातीला सर्वप्रथम जे इन्स्ट्रुमेंट उपकरण लावलेलं आहे ते पहिलं सनशाईन रेकॉर्डर आहे म्हणजे प्रकाश कालमापक. या उपकरणाद्वारे ब्राईट सनशाईन हवर्सचं म्हणजे दिवसभरातील प्रखर सूर्यप्रकाशाचे जे तास आहेत तर त्याचं नोंदणी केली जाते. तर याच्यासाठी त्याच्यामध्ये एक स्पेरिकल गोलाकार काचेचा एक गोळा आहे आणि तो भिंगाचं काम करतो आणि त्याच्याखाली एक बाऊलसारखा भाग आहे त्याच्यामध्ये 3 प्रकारच्या स्ट्रिप्स म्हणजे या पट्ट्या कागदी पट्ट्या ठेवण्यासाठी त्याच्यामध्ये खाचा आहेत. तर त्याच्याद्वारे आपण सूर्यप्रकाशाचे जे तास आहेत ते 3 प्रकारच्या ह्या कार्डद्वारे वेगवेगळ्या दिवसात जसं हे हिवाळ्याच्या दिवसात वापरलं जाणारं कार्ड आहे विंटर कार्ड म्हणून असतं छोटं कारण हिवाळ्याच्या दिवसात जे सूर्यप्रकाशाचा जो हे दिवसभरातला प्रकाशाचा कालावधी असतो तो कमी असतो. त्यानंतर दुसरं एक समर कार्ड्स असतात जे मोठ्या प्रकारचे कार्ड्स असतात आणि स्ट्रेट कार्ड्स एक असतात जे उन्हाळा आणि हिवाळा याच्या मधल्या काळात आणि नंतर उन्हाळ्यानंतर परत संपून हिवाळा सुरू होण्याच्या मधल्या काळात 2 महिने असे टोटल 4 महिने हे प्रकारचे कार्ड्स वापरले जातात. हे अशा प्रकारे कार्ड ते जळतं सूर्यप्रकाश एका ते काचेचा गोळा एका भिंगासारखं काम करतो आणि त्याच्यावरती मार्किंग होतं आणि याद्वारे आपण ते मोजू शकतो की सूर्यप्रकाशाचे दिवसभरातले किती तास होते अशा प्रकारे. तर त्यानंतरचं हे आपण हे पाहू शकता तर हे विंड वेन हे इन्स्ट्रुमेंट आहे ज्याद्वारे आपण वाऱ्याची दिशा दर्शवली जाते किंवा नोंद केली जाते. त्यानंतर आपण पाहू शकता कप काउंटर ॲनोमीटर हे उपकरण वाऱ्याचा वेग नोंद दर्शवण्यासाठी उपयोग होतो आणि वाऱ्याच्या दोन्ही उपकरणांची नोंद भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी 7:30 आणि दुपारी 2:30 घेतली जाते. तर या उपकरणाचं नाव आहे सिंगल स्टीव्हन सनस्क्रीन. यामध्ये आपण पाहू शकता 4 प्रकारचे थर्मामीटर्स इन्स्टॉल केलेले आहेत. तर एकाचं नाव आहे मॅक्सिमम थर्मामीटर, दुसरं आहे मिनिमम थर्मामीटर, त्यानंतर या बाजूला आहे तो ड्रायबल थर्मामीटर आणि हा वेटबल थर्मामीटर. तर मॅक्सिमम थर्मामीटर दिवसभरातील मॅक्सिमम टेम्परेचर म्हणजे कमाल तापमानाची नोंद दर्शवतो. तर मिनिमम थर्मामीटर हा थर्मामीटर दिवसभरातले जे किमान तापमान असेल कमीत कमी तापमान जे दिवसभरात घडलेलं आहे त्याची नोंद दर्शवतो. आणि हे जे ड्राय बल्ब आणि वेट बल्ब हे 2 थर्मामीटरच्या रिडिंगवरून आपल्याला रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे सापेक्ष आर्द्रता हे ठरवता येते. तर ह्यासाठी ह्या 4 थर्मामीटर्सचा यूज होतो आणि तापमानाची आणि सापेक्ष आर्द्रतेची ही सगळी रिडिंग्स सकाळी 7:30 आणि दुपारी 2:30 नोंदवली जातात. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता 2 प्रकारचे रेनगेजेस इथं आहेत. रेनगेजेस म्हणजे पर्जन्यमापक पावसाचं मोजमाप करण्यासाठी ही उपकरणं वापरली जातात. एक पहिला आहे जो ऑर्डिनरी रेनगेज म्हणजे सामान्य पर्जन्यमापक, त्याच्यातून तुम्हाला दिवसभरात झालेला एकूण पावसाची नोंद त्याद्वारे होते. तर दुसरा जो आहे तो सेल्फ रेकॉर्डिंग रेनगेज म्हणजे ज्यामध्ये एकूण पावसाची नोंद त्याचबरोबर पावसाचा कालावधी तसंच पावसाची इंटेन्सिटी आपल्याला मोजता येते. त्यानंतर त्याच्या पाठीमागे जे इन्स्ट्रुमेंट बसवलेलं आहे त्याचं नाव आहे सॉईल थर्मामीटर्स. ते 4 प्रकारचे थर्मामीटर्स आपण लावलेले आहेत वेगवेगळ्या खोलीवरती 5 सेंटीमीटर 10 सेंटीमीटर 20 सेंटीमीटर आणि 30 सेंटीमीटर अशा वेगवेगळ्या खोलीवरती मातीचं टेम्परेचर नोंद करण्यासाठी ह्या थर्मामीटर्सचा वापर होतो. आणि थर्मामीटर्सची नोंदणी ही सकाळी 7:30 आणि दुपारी 2:30 अशी केली जाते. त्यानंतर हिवाळ्याच्या दिवसात जे दव जमा होतं त्याचं नोंद करण्यासाठी एक ड्यूगेज नावाचं एक इन्स्ट्रुमेंट आहे ते आपण ते पाहू शकता. तर त्याच्याद्वारे ऑक्टोबर ते फेब्रुवारी ह्या दरम्यान त्या इन्स्ट्रुमेंटद्वारे आपण दवची मोजणी करू शकतो त्याचे रिडिंग्स रेकॉर्ड करतो. त्यानंतर सगळ्यात शेवटी एक इन्स्ट्रुमेंट तुम्ही भांडं पाहू शकता पॅन. तर ओपन पॅन इव्हॅपोरेमीटर ते इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे. त्याद्वारे आपण दिवसभरातील पाण्याचं जे बाष्पीभवन होतं त्याचं त्या नोंदणी केली जाते.
आणि पावसाची आणि बाष्पीभवनाचं जे रेकॉर्डिंग किंवा रीडिंग असतं ते भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी 8:30 घेतलं जातं. याच्याचबरोबर स्वयंचलित एक ॲटोमॅटिक वेदर स्टेशन आहे, त्याद्वारे आपल्याला तापमान, ह्युमिडिटी, रिलेटिव्ह ह्युमिडिटी, तसंच प्रेशर, वाऱ्याचा वेग आणि वाऱ्याची दिशा, तर हे सगळे रीडिंग्स आपल्याला दर 15 मिनिटाला आपल्याला मिळू शकतात.